आम्हाला मुलगा पसंत आहे, पण आमच्या काही अटी आहेत. आम्हाला पण मुलगी पसंत आहे, पण काय तुमच्या अपेक्षा सांगा. पहिली गोष्ट म्हणजे मुलाचा स्वतःचा फ्लॅट पाहिजे, 4 व्हीलर गाडी पाहिजे आणि पुण्याच्या जवळपास 1-2 एकर जमीन पण पाहिजे. लहान तोंडी मोठा घास घेतोय. मला तुम्हाला काय विचारायचंय? मला एक सांगा, तुम्ही फ्लॅट कधी घेतला? आताच घेतलाय, एक 5-6 वर्ष झाली आहेत. आणि तुम्ही चारचाकी कधी घेतलीत? झाले एक एक 2 वर्ष झालीत घेऊन. आणि जागा आहे का तुमची? जमीन तर आम्ही बघतोय जवळपास कुठं मिळतीये का, पाहिजे तशी मिळत नाही. मला एक सांगा काका, जर तुम्ही वयाच्या 45 नंतर स्वतःचा फ्लॅट घेतलाय, चार चाकी घेतली आणि आता जागा शोधताय,